सी 24 तास एक पाऊल पुढे। औरंगाबाद शहरात दिवसा ढवळ्या सर्वांच्या डोळ्यात देखत वाहन चोरीच्या घटनांची आकडेवारी वाढतीये। दिवसेंदिवस वाहन चोरीची समस्या गंभीर होत असल्याचं दृश्य आहे। गेल्या काही दिवसात चोरट्यांनी ज्या पद्धतीने वाहनांची चोरी केली आहे ती पाहता शहरातील वाहन सुरक्षितच काय हाच प्रश्न अपेक्षित आहे। औरंगाबाद शहरात वाहन चोरांनी उच्छाद मांडलाय। वाहन चोरीच्या वाढत्या घटनांमुळे नागरिक हैराण झालेत। शहरातील कुठल्याही पार्किंगच्या जागी किंवा अनोळखी जागी गाडी पार्क केली की ती चोरीला जाण्याची दाट शक्यता आहे। कारण गेल्या 3 महिन्यात शहरातल्या विविध पार्किंगच्या ठिकाणांतून तब्बल 45 दुचाकी वाहनांची चोरी झाली आहे। गजबजलेल्या परिसरातून तर मोठ्या प्रमाणात वाहन चोरीच्या घटना घडल्या। दिवसाढवळ्या गजबजलेल्या परिसरातून वाहनांची चोरी होत असल्यामुळे आपलं वाहन नेमकं कुठं पार्क करावं असा प्रश्न नागरिकांना पडलाय। विशेष म्हणजे पोलीस असताना सुद्धा अगदी अलगदपणे वाहन चोर मोठ्या शिताफीनं वाहनांची चोरी करून पोबारा करतात। पोलीस ठाण्यात वाढत्या वाहन चोरीच्या घटनांमुळे पोलिसांनी या वाहन चोरी करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळण्यासाठी कंबर कसली आणि त्यांनी केलेल्या धडक कारवाईत वाहन चोरांच्या टोळीचा पर्दाफाश झालाय। संपूर्ण मराठवाड्यात या वाहन चोरांची टोळी कार्यरत असल्याचा पोलिसांना संशय आहे। वाहन चोरांच्या या वाढत्या उच्छादामुळे सामान्य नागरिकांना आता पार्किंगमध्ये गाडी लावण्याची भीती वाटू लागली आहे। आजकाल शहरामध्ये गाडी पार्किंगमध्ये लावायची म्हणजे फार मोठं टेन्शन येत असतं की गाडी इकडे पार्किंगमध्ये लावल्यावर गाडीची रखवाली कोण करेल याचीच फार मोठी चिंता लागलेली असते। कारण की शहरामध्ये आजकाल बऱ्याच घटना घडत आहेत, गाडी पार्किंगमध्ये चोरी लावली की चोरीला जात असतात, तर यामध्ये पोलीसवाल्यांनी काहीतरी हस्तक्षेप करावा अशी अपेक्षा करतो। औरंगाबादमध्ये सध्या गाडी फार चोरी चालली आहे। मी पार्किंगमध्ये गाडी लावली असताना माझी गाडी चोरीला गेली होती, तर मी कंप्लेंट केली असता ती काही थोड्या वेळाने काही कुठे सापडली ती गाडी, तर परत दुसरीकडे कोणाच्या अशी प्रॉब्लेम होऊ नये म्हणून पोलीस डिपार्टमेंटने काहीतरी सतर्कता पाळावी पाहिजे। या वाहन चोरीच्या वाढत्या घटनांमुळे शहरात चांगलीच दहशत निर्माण झाली आहे। पार्किंगमध्ये आपलं वाहन पार्क करायला घाबरताय, त्यामुळे बाजारपेठेत गेल्यावर आपलं वाहन नेमकं कुठे पार्क करायचं आणि आपली गाडी सुरक्षित कशी ठेवायची असा प्रश्न आता सर्वसामान्य औरंगाबादकरांना पडलाय। झी 24 तासाठी औरंगाबादहून विशाल करोळेसह सुवर्णा धानोरकर मुंबई। गुराजा आजच्या भागात इथेच थांबतोय। आपण पाहत राहा झी 24 तास एक पाऊल पुढे। झी 24 तास एक पाऊल पुढे।